Aduh, bayi babak. Bayi tau. Ye, bayi ini yuk kamu kele na. Masih cirelin tulang, tak arsel. Sukhi na ranar. स्वागत आहे तुमचं एकदम कचकी ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग ची सुरुवातच कुठून झाली माहितीये का? हेड पासून झाले. यो याला हेड देत कारण का पाचला उठवलंय. आणि मी झोपल्यावर 4:30 आमची पण झोप. आमची पण झोप पुन्हा नाही पुरा. पण सध्या पुरता एवढी जण आपण 1, 2, 3, 4, 5 आणि पने येत 6. साध्यापुरता काही तरी ड्रेसिंग अशी आहे माझी. कशी आहे? अशी नॉर्मल ट्रॅक पॅन्ट. पिलू बी ट्रॅक पॅन्ट सारखं काहीतरी घालू झालंय. हर्षल बी एकदम सुळसुळी आहे. गाडी रेडी आहेत. सुळसुळी म्हणजे असं मखमली काहीतरी. बसायची बी एक टेक्निक आहे माहिती आहे तुला. अच्छा, आपलं चुलं आहे ना, ते असं स्क्वीज करायचं आणि मन बसायचं त्यांच्यावरती. मग याने वर दुखत नाही. आपला अभ्यास असेल तर मी नाही येणार. स्क्वीज कर रहा या कर रहा. मी जिमला ना चाललो. मला फिरायला जायचं. स्क्वीज करायचं आणि असं बसायचं अशी चालवायची. स्क्वीज करून बस रे. याला मी म्हणलं स्वीप जे स्वीप जे. एवढा का दादाने दिली नाही याला. तर ठीक आहे बरं, निघूया आपण. मी ब्लॉग तिकडून चालू करणार होतो. मला थोडासा दाखवायचा होता. हात धुण्याचा मागला. हे पुरा आपण डायरेक्ट भेटूया गाडीवर. कुठे आले मुठे पकडायला झाले का? मुठे हे मुठे रे मुठे तुला कच्च कच्च कुठे चला काही निघूया आता. नॉन स्टॉप काही विसरला असेल तर माफी. हे पिलू उनो होता भाऊ, घ्याव का? उनो उनो लाव दे. नको गणपती बाप्पा मोर्या. ओ माय गॉड, पैसा. हा हवा लागतं, हवा लागतं. उन्हाचे मुलं हो डेंजरवाला कपडा घेतले रा. पण कसं माहीत का, काला नाही वाल बजाव. ऑलरेडी बाहेर जाऊन जायला काला तर वल्या. अजून नाही व्हायचं बाई. आणि कोणला मग असं नसेल माहीत तर दमनला झाले आपण. झोके ते गुजरातचे कुठच्यारी असं म्हणजे महाराष्ट्र आणि गुजरातची युनियन टेरिटरी क बोलतं काहीतरी. ह शब्द माहीत नाही ज्याला म्हणा आपण. पण ह काहीतरी 4-4.5 घंट्याची रनिंग. चला बघूया गणपती बाप्पा सुखरूप प्रवास होऊ दे. सगळं जसं चाललंय आणि तसं येऊ दे नीट. बाप्पा आमच्या सोबत राहा. आणि आपल्यासोबत 310 आली नाही. 310 पोराव हे बघा. तुम्हाला थोडी दाखवता. 310 बघा. 310 नंतर हा तू ये मधीन त्यांचे. नंतर दाखव रा प्रॉपर पोराव. चला गणपती बाप्पा चला. देवा काही व्हायचं असेल तर आता इथं जवळपास तरून दे आणा. डोपा बस ओलून दे जास्तीत जास्त, बाकी काही नको. पहिला स्टॉप आपला ऍक्च्युली माहित आहे का पोरावी म्हणजे कोणी नाश्ता पाहिजे असं नाही. म्हणजे मी पण चहा आणि 2 बटर घालेन त्याच्यामुळं. आम्ही मला हे रिओ घेतलाय झोपड्यासाठी आणि त्याच्यासोबत आपण एक एक वडापाव मारा करू. म्हणजे कसा आपण गुड टू गो आहो. एनर्जी पण अंगाला असेल आणि असा असा कसा कोला कोणी चाईनला गज लागले. कुठचे कुठचे चाईनला? हो माहीत आहे. वापरीतच नाही. फुल कर ना. तिला मरता त्याने येता चैन लूप बीप करता. हा हा थोडा थोडा चोर वाटतं पण तो पाटील म्हणजे असा कॅरेक्टर असा थोडासा. हे भाई काय आहे भाई एकलाउच हे बघ. पिलू आयच्या गावात गाडीची
भाई माझा मूड पोचल ये पॅन्टी बिंटी उभी इच्छिक नाही आता तर गाडीपुरी कालीच करता अच्छा गावात नाही काय बाई शी हे बघ कसं काल काल ये काल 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 हे बघ तुझ्या आईला रे ना अरे यार दुसरं ग्लव्ज होत यार शी बघू चला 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 साठे दुर्गाडी वाहने आपल्याला तो ब्रिज पार करून भिवंडी मार्गे वे टू दमन समजला नाही समजला जाऊ दे पुढे दाखवता आणि पिल्लूंची आई हे पिल्लूबा पोरींवर लाईन मारायला गेलं तुम्हाला दाखवता दामा हे बघ हे बघ ते यायला पाच बना पाटील त्याची यायला फुटेच खात माझी लाईन मारायला तर पिल्लू लग इन करून टाकायचा बघ हे बघ हे बघ हे बघ आता चल बघा आता चल बघा हे पाण्याचा नंबर मी नाही आता बघला या ग MH 04 MC शी असा नंबर आला तर मी नंबर बी नाही येणार ना गाडी बी नाही येणार ए भाई मी नी चैन हा तिच्या आयला माझी पोटल्यापर्यंत चैन ओपन कपराजी तळाच बरं आवरी कशी आवा लागतं थांब जरा थांब काहीतरी करायला लागेल लवली हा रस्त्याचं काम जे प्रकारे आम्ही चाललो ना असं वाटतं विरार साईडच्या जायचा म्हणजे विरार साईडला तो हायवे लागतो एक मला माहीत आहे मी एकदाच गेलेलो पण भाईसाहेब म्हणजे पावसाळ्यात गेलो ना जे नजारं होतं न जो रस्ता साम सूम रस्ता भाईसाहेब मजा येणार आता माझी एक्साइटमेंट वाढलं भाई एक्साइटमेंट वाढले ना कोला कोली शे धूल चला अली भाई चढा नका घ्या गावात 3509 चे अबे जंगल लागला काय बाबा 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 थोडासा असा पाऊस बी पडला ना नको नको पावसाचं कपरत नाही जायला ना पण जंगल जंगल मधूनच आहे योपरावर रोड जंगल आणि नजारा पण मनात दिसतं ना तर गोप्रोमध्ये लांब लांबचा कसा कॅप्चर करतं माहीत नाही पण नजारा तर हे बघ काय ना बाबा अच्छा गावात हे जायला बघ ना इकडं कसं प्रॉपर गाव विहीर आणि सिंत बोलू शकता गाडी झोप मला काय नाही रे भीती वाटतं कॉन्फिडंट नाही अजून आणि हे आहे का नावरा पाच चाललंय अरे मी 90 मेंटेन करतानाही गवत नाही त्यांना सांगायला लागेल सिनसा गावरा पाच जाणं पण बरोबर नाही आणि हर्षल लयच पाटील होतं आणि एकसाथ पण नाही राहत आपण मग अर्ध्यांना पकडायचं म्हणजे आईच्या गावात जसं यांच्या पाठी बैल लागले असं निघल्यान यांना कोलताराम जाऊन कोलताराम हेच हायवेची वाट करत होता बरं योच तो विरारच्या इथं आपण जवळपास आवत योच योच हायवे पार करून का वर्षा कसा कसं तरी काहीतरी सी ना जाय ना मजा हरशील उभा राहून जा मजा आहे मजा वाटतं रे बरं वाटतं आपण ट्रिपला चालल्याव ना मस्त प्रकारे आता याला बघून बोलेल कोणी ट्रिपला चालल्याव कोला बोली कर ना कटाला गेल कटाला आले म्हणजे आपल्यावर कटाला तो कबल तर माहिती का मला हेडफोन मी मागे बसून गाणी ऐकता बोलतो ग्रुपच्या बरोबर जाईल तर ग्रुपच्या बरोबर जाईल तर कोला बोली बाय पैसे घेतले ना तर चला चला आता बघा यो आपल्याला हायवे कंटिन्यू करायचा कुठपर्यंत माहीत नाही कारण जे डबल शीट वर ना ते मॅप बघतात सो आपण टेन्शन जायचा ना पोलीस बिझी असेल तर जरा लायसन्स काहीतरी एक दोन गाड्यांचं आपले प्रॉब्लेम हं जरा गाड्यांचं कानाचं हे जेवण असणं होतं टोनगं झालं लायसन नाही गाडीत अजून आता पिल्लूची वय किती आली
जिला पिलू 27 नाही, हां 27 जिला पिलू, हा लायसन ना गाडी 10 वर्ष दी टोणगा खरा टोणगा ही माझी फेवरेट पला आई लिची इच्छा वाले रे जायला ना पण थांबू नाही शकत आपल्याकडे टाईम नाही आपण कसं आता आपण घोड्यावर आहो घेऊ पॅच मस्त भाईंच्या कारत नाही झालं दोन फोर व्हीलर चालल्या लांब लांबशा वास सेफली गेम प्ले सेफली हा हा कुल्याना व्हायब्रेशन फील होतं तर जायला ना जायला ट्रॅफिक तर लागले शेट काढायला लागल कशी तरी ही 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 दुलबा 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 बापो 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 कसं तर सध्या पुरता रोज आयला तर ना बोर ना होणार तुम्हाला तरी म्हणून बघत रा हा कुल्यांची वाट लागली असं वाटतं उशी बिशी म्हणजे आता खाली तर सध्यापुरतं आपण आपल्या पार्टनरांना थांबल्या कसं एकत्र गेला पाहिजे आणि गाडी देतं भाई 126 टच 100 110 टच 120 टच जस्ट फॉर टचिंग हा टचिंग पर्पज मेंटेन नो परत नजारा बघा नजारा नाही दाखवला ना नजारा बघा ना ही बघ कशी गोव्याची झारा नदी ही झारा यांच्या नद्या बिद्या वाहतील आणि उडगर फोटोशूट बघा आमचा फोटोशूट तिथून स्टोरी लावतो बघतो कॅमेरा मॅन चला उभा उभा चला टाइमपास बस झाला पुन्हा एकदा स्पीड मेंटेन करूया आईच्या गावात ना युनिकॉर्न युनिकॉर्न ओपी हो भाई आई भाई भाई बंपर असता नाही आमचीच भीती वाटतं गाडी उडतं आम्हाला जाऊ दे आम्हाला जाऊ दे आम्हाला जाऊ दे आता कळवले इथं बघू चला दमण 65 किलोमीटर म्हणजे अजून जायचा केले आपण 1.5 तरी केले सुरत सिलवासा म्हणजे गुजरात जायला या काय झाले डायरेक्ट कोल्हा बोलतं खाली वाचला असेल तर बरं असे असते चालवा अरे हायवेवर ना मधी मधी ना असं हलकासा तो पॅच असतं र त्यांना गाडी सुकून या होतं फास्ट गेल्यावर ना जाम बेकार र ते पॅच तुम्हाला वलकता बी नाही येणार समजणार बी नाही आणि तुम्ही जागच्या जागी कोल्लं जाल फील करता मगासपासून म्हणून सांगता त्याची मला भीती वाटतं पालवाला जे आयला तुला जायला पाहुणे मारा वाटलं र टाईम तर झाला चेक इन मारायला लागेल आणि पोरांचा विषय असा का बोलता ना स्विमिंग पूलवाला हॉटेल पाहिजे शेट लोकांना झाव झाव बरं चिल करायचा आम्हा झाव ना हे जावी जावी लाईक नाही केलं लाईक करा सबस्क्राईब करा आणि चला मी तुमची ना एक टेस्ट घेता जे जे प्रॉपर व्लॉग बघताना तुम्ही ते इथपर्यंत पोचलंच असाल व्लॉग बघता म्हणजे व्हिडिओ थांबवा आणि काहीतरी कमेंट करा काहीतरी करा आणि लास्टला लिहा कमेंट केली भाई आणि मला समजेल का तुम्ही इथपर्यंत पोचल्यान बघू ना थांबवा खास व्हिडिओ थांबवा का नुसतं बघू नका अरे पोरा लय पुरं गेल्यान रे जायला लय फास चालवता ना मला तर भीती वाटतं भाई 80-90 पुरं चाल धन्यवाद चाल काही नाही असते जावा फक्त आवाज देता हुल देता हुल चलो वापिस 27 किलोमीटर काही टेन्शन नाही हलो आपण जसा आपला कसा बदलापूर तसा बस 25 ने 26 ना पोचलो आता ह्या बघ गुजरातच्याच गारी दिसायला लागल्या जे थारो मारो फापडो ढेपलो खाकरा छमणो शेट हॉटेलमध्ये कणाला काही नाही
पाणी प्यायला थांबले, लईत आण लागले. हा तर सह्याद्रीमध्ये आम्ही दोघं थांबलेलो पाणी प्यायला, कारण बाकीच्यानं तर पडलीत नाही काही, नुसतं वारे सारखं घोर कसं पाठी हे बैल बैल कसं पाठी लागतात, चल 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 ढोरा सारखं निघतात. हा ना एक साथ थांब मजा घेत चला काय नाही. आणि ड्रेसिंग तर तुम्हाला दाखवलं पण असं वाटतं बॅट बॉल खेळायला चालले शेट जायला तर ना ते उन्हा हातलंय कालं होलं ना ग्लव्ज होत पण ते घालू ना शकत त्यांचे घाण इथं परत आणि ते ग्लव्ज बोल पण हात कालं होल्या शा जाऊ दे ऑलरेडी काला झाला फार्म हाऊस पासून ना मनालीला गेलो हे मंदिर बघ गावा तुम्हाला दिसतं का माहीत नाही आयशापर इथं पोरा पुरं घेतलीस तिथं थांबायला पोहतार यार बघ हो बघूया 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 हो भाई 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 डेंजर वन तर मंदिर बघ आई शपथ तिथं तर एंट्रन्स बनल इथं काम चालू आहे ती एंट्री कानाचा हक माहीत तुम्हाला पुढे दाखवू का जरा छा गावात वा कसा एक्सप्लोर करीत करीत निघाचा आता हे गेलं बैला सारखं पुरं अच्छा गावात कसं आंबत बा जा जे जे बघता तरी का जा काका सॉरी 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 इज्जत महाराजी काहीच करत नव्हतं मी त्यांना एक्सप्लेन करीत होतो की आम्ही इथं रेल्वे ट्रॅकची इथं रेल्वे क्रॉसिंग आहे. अरे सुसाट सुटला आहे वारा ए काकांच्या कपडे इकडे माखले रे जायला तुला पुऱ्या धुलीन हो नकवा बोटी न फिरवाल का नको मुंबई नको पुणा मला नको नको माना गोवा मोदीच्या गावाचा दमन मला तुम्ही दाखवा आता आपण एंटर केला बरोबर गमन मध्ये वाट लागलेली अगो भाई बाबा बाबा भाई साहब वा परा हे साईडला पूर्ण पूर्ण सामान ना काय विषय विषय ते साईडला जीटीएचा व्ह्यू घ्या परा तुम्ही जीटीएचा हे पण धारादिका बघ ना कशी प्रॉपर हो तुझ्या बनत नाही या पायरं खतम व्लॉग मध्ये शूट होत कॉल कोला कोली बोल खतम या क अच्छा मस्जिद आहे मस्जिद इथं पोर्तुगीज लोकांचा जाम काही बी आहे माहिती का हिस्ट्री जर बघायला गेला तर बघू काही चर्च असं फोर्ट वगैरे आहेत त्यांनी गेल्यावर समजेल जर जायचा चान्स भेटला तर पहिली तर मेन प्रायोरिटी हॉटेल शोध ना तो बी स्विमिंग पूलवाला असं तर भेटेलच पण स्विमिंग पूलवाला भेटणार मेन या We'll be right back.
त्याच्या यायला मस्त रोड होत, असं वाटतं परत दिसली पाडे नाले मी. नो क्रिटिसिझम, नो हेट, ओनली कॉमेडी. कॉमेडीचा विषय आहे, कॉमेडीचा विषय. ओ बाबो माझे, ये नन ये गोप्रो बंद होता जायला ना, तू गाडी बघायला आलता. जायला इन टाइम गोप्रो बंद होता. अरे त्याविना मी गाडी थांबलेलो बरोबर, मी सांगता बघा ना, ते पुरं फोनवर असं मागे वळून बघू होतो. मला वाटलं क बघतान क नाही गाडी बघतान, मला वाटलं त्यांचं मित्र विप्र रेल्यान. नंतर मी ते मागे गेलं, मागे गेले तर मी तसा निघलो, निघलो तर ते माझे पाठशा झालं. मला वाटलं थोडीशी अशी रेसिंग लागतान, मी असा रठ्ठोली थोडीशी आणि मग थांबलो. मला पैसे होते कोणती गाडी आहे कहा से हो वैसा वैसा म्हणजे इज्जत आहे. काकीने हाकलला र, काकी गाडी लावून ना दे जेल ना कसला या र काही टुरिझम यो एक स्विमिंग पूलवाला तुम्ही बघ ठसन देतं बघ काकी ठसन ठसन देतं ठसन देतं काकी. आम्ही इथं तान लागले तर पाणी म्हणतं ना आम्हाला, त्यांना पाण्याची बाटली असून पाणी नाही देत. रॉंग आहे, पाण्याचा पुण्य अर का पुण्य नाही देत पाणी. कधी कधी विकातच म्हणतं ना तू खाल्ला. एक वेळ ना गोव्याला कमी चिरल देऊन ये बाईने येऊ काम केले ना, असं चिरले तुला सांगता आरशेल सुखी ना राहणार. मला पैसे देऊन पाण्याची बॉटली नाही देत दुकानातून. चला नाव ग रेस करीत नाव ग दोरशा रमटीवीत नाव ग उसागतील चांगलं यार. आम्हाला रूमच नाही भेटत यार जायला तर ना, आधी तर स्विमिंग पूल आता तर रायाच बी भेट नाही, नॉर्मल रूम बी ना भेटा. आणि क भाई कुठे होईल कुठचा गाव हे भाई यो महेल वाटत. स्विमिंग पूलची इच्छा मेली आता, आता आम्हाला राहायला रूम द्या. अरे काय गलदीन कधी नाही असं वाटतं गावान आल्या बोपर गावान. सिरियसली तुम्ही इमॅजिन करा, जस्ट इमॅजिन करा नॉर्मल गाव वाटतं का नाही. आता असं वाटेल कोणचं अरे लगीन बिगीन बाजूला मंडप बिंडप. टेन्शन येतं का थोडं थोडं तुला? मला लय टेन्शन येतं, मना बी टेन्शन रे. आता असं गाव न बोल पाहिजे गोव्यासारख्या ठिकाणी बाई लगेच भेटतं चोंगू चोंगू येन. अरे मग सोडा ना, चला ना मग परवा भेटत. इथं काही विषय समज नाही यायला, तवरा बी भारी नाही काही प्लेस ना. यांचं रेट असं जसं यावी जाऊ दे आता ना तर कोलाकोली बाय काय बाय. ये हॉटेलमध्ये जेवू परव, इथं जरा थोडं वाटतं माहोल. चला अशोकामध्ये आणा द्या चला कशोका. ही गाडी कशी उन्हान तापल भाई इथं. हे कुठं बसल्यान हा चिल र इथं बरं. इथं मस्त आता ना चिल वाटतं आणि मेन बात का यावेळी आम्हाला मस्त चार्जिंगचा पण तिथं अवेलेबल करून दिले. फक्त राहायचं थोडासा सीन सॉर्ट झाला ना मग टेन्शन नाही. हे बघ असा बीच आहे मस्त. अरे तर पहिले पेटपूजा कारण आम्ही हॉटेल शोधी होतो पण एनर्जी नाही. पहिले एनर्जी घेता आणि मग रूमला एकदम युटिलाइज करता. मसाला वापर खायला या गाईज. हां दो दो दे दो सबको, दो दो दे दो, दो दो में हो जाएगा कोलू. आता या बरं जिरा राईस खायला या. आणि दाल कुठं असे चला आता एनर्जी आली. चला कोल्टा झाला. आता काहीतरी विषय चालले पुरव जायला. तर दहा हजार रूमचं काय होय का मोठा हॉटेल का मोठा ग्रँड आहे याद ग या आईला त्यांना लपडत चालले पुराव. रूमच नाही भेटत अगवाई अरेच्या झाला या बघा पुराव. मी खरा खरा सांगतो तुम्हाला क झाले. आता इकडे जे हॉटेल आहेत ना हॉटेल इकडं एक तर फुल आहेत आणि जे हत नॉर्मल हॉटेल असतं नॉर्मल नॉर्मल रायाचा व्ह्यू नाही काही नाही म्हणजे समाज बिल्डिंग ओके ये रूम आहेत ये 6-7 हजार 10-10 हजार रुपयाला विकतान ना. असं पण नाही ग
असं काही फिरार का इथं एकदमच बेस्ट ना असं तसं ना आवरं आपण पैसे द्यायचं एक नाईटचं 10,000 अरे टॉपच्यांची प्राईस झाली रे. मग त्याच्यामुळे आम्ही एक काम केले आता आणि स्विमिंग पूल तर नाहीच आहे इथं आम्ही 20 किलोमीटर लांब इथून 20 किलोमीटर लांब म्हणजे ठीक आहे आवरे आपण 200 किलोमीटरची राईड केली तर 20 किलोमीटर कमी वाटतं तर तो बुक केले इथं स्विमिंग पूल वर्षा 6 जणांचा आपण बुक केलं आणि 6 बेड काही असं काहीतरी विषय आणि 2,000 रुपयांना 1900 सो असं काहीतरी जाऊ दे. त्याला एवढं माहीत नव्हतं का दमनमध्ये एवढं रूमचा एवढा एक्सपेन्सिव्ह म्हणजे नॉर्मल देखते आता तिकडे गेल्यावर समजेल कसं काय. पण आता स्विमिंग पूलमध्ये कोलाचा हवाय बस चला झाल्यात कोली आहे बाई कोली झाला बघ तर आपकी यात्रा के लिए धन्यवाद है. अरे आम्ही घरा नाही गेलो. अबे ये कौन सा डॉक्टर ड्रायविंग है भेंडी कोलाकोली वाला कोलाकोली थांब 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 काका थांबा काका काका स्विमिंग पूल मध्ये जायचं तर जायला तर जायला लागतील आता आत्ताच्या निघलं शेट निघलं चला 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 हो रोड अच्छा रे लाला यो दिलो आपला बाबा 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 इज्जत तो देना पडेगा आता अख्खे रातभरण स्विमिंग पूल कुठे होशे अबे मी व्लॉग मध्ये अरे भाई तो दमन कुठे हे हा 2,000 मध्ये 6 जणांना सारून आणि माहोल तर तुम्हाला मी दाखवी नाही शपथ ना भाई हा तुम्ही नक्की गेला कसे तू एक काम कर तू पैसे पहिले पैसे भर तू पहिले पैसे माहोल तू बोल चांगला सोडले रे बिल तुला बोल पोराव एक्साइटेड मध्ये मी तुम्हाला बोललेलं ना 2,000 मध्ये त्यांनी बुक केले आम्ही असं तसं पण माहीत नाही लक्ष करणे दिला त्यांनी 6 रूम बुक केल्यात आता हे जेव्हा प्रत्येक जण एक एक रूम मध्ये राहिले आणि 2,000 रुपये पर 6 रूम 12,000 पर रूम 2,000 मला सांग कोण असा महाशय जो 6 रूम देईल तुला 2,000 रुपयांना बोल परत हर्षला भाषा मागते केलं बघते इथे पुढे लांब म्हणले तर 4,000 अरे जास्त 3,500 मी बीचच्या जवळ करून दिला असता गेला ए सी रूम भेटत होती माझी ए सी येत नाही कुठं जायची इथंच राहायचं आता इथंच राहायचा मग आईच यो रेसॉर्ट तुम्हाला मी प्रॉपर दाखवीन जायला तर ना इथं या तुम्ही म्हणजे कसं माहीत ग शांत इथं नका यो आवरे लांब कोणी पहिले 8,500 रुपये रूम मला द्यायचं आपण 12,000 द्यायला 12,000 नाही द्यायचं मग किती द्यायचं जरा तो 2,000 द्यायचं एक रूमचं आणि एक रूम मध्येच राहायचं